नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना इथं पॉलिटीमधला एक क्वेश्चन दिसतो आहे. पॉलिटी आणि करंट अफेअर हे अगदी योग्यपणे या क्वेश्चनमध्ये बसवलं आहे. बिनचूक विधान ओळखा असं आपल्याला दिलं आहे. अविधान आहे नागरिकता अधिनियम 1965 नुसार नागरिकत्व मिळवणे किंवा त्याग करण्याबाबत तरतुदी करण्यात आल्या. ब विधान आहे कलम 8 नुसार दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारणाऱ्या व्यक्तीची भारतीय नागरिकत्व संपुष्टात येते. आणि क विधान आहे नागरिकता संशोधन विधेयक 2019 राज्यसभेतून पारित झाले. तर इथं करंट अफेअरचा सुद्धा टच आहे आणि हार्डकोअर पॉलिटीसुद्धा यामध्ये दिलेला आहे. तर इथून आपल्याला बिनचूक विधानं ओळखायची होती. हा क्वेश्चन तुम्हाला या लेक्चरच्या शेवटी स्वतःला अटेम्प करता येईलच. आता सध्यासुद्धा तुम्ही हा पॉज करून ट्राय करू शकता, पण मे बी बऱ्याचशा जणांना याचा आन्सर येणार नाही आहे. तर म्हणूनच हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे. तुम्हा सगळ्यांचं विजन गव्हर्नमेंट जॉब या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे भारतीय नागरिकत्व. हा विषय करंट अफेअरमध्ये चर्चेमध्ये होता, तर म्हणून आपण याला अगदी शॉर्टमध्ये व्यवस्थितपणे समजून घेऊ. राज्यशास्त्रामधला तर हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला पॉलिटीमध्ये यावरती आधारित दरवर्षी क्वेश्चन विचारले जातात. तर करंट अफेअर रिलेटेड हा विषय सध्या चर्चेमध्ये असल्यामुळं आणखीनच प्रॉबॅबिलिटी वाढती की येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला नागरिकत्वावरती क्वेश्चन दिसतील. ठीक आहे, तर आपण पहिल्यांदा हा विषय चर्चेमध्ये का आहे हे थोडक्यात समजून घेऊ. चर्चेत असण्याचं कारण ते म्हणजे सुप्रीम कोर्टमध्ये एक नुकतीच याचिका दाखल करण्यात आली होती. फायनली सुप्रीम कोर्टने ती याचिका नाकारलीसुद्धा. पण याचिका काय होती, तर अशी एक याचिका होती की 24 मार्च 1971 ते 1 जुलै 1987 भारतामध्ये जन्म झालेल्या नागरिकांच्या काही अटी जर पूर्ण होत नसतील तर त्यांना भारतीय नागरिकत्वापासून बाहेर करावे अशी ती एक याचिका सुप्रीम कोर्टमध्ये दाखल करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टने या याचिकेला पूर्णपणे नाकारले. त्यानंतर एक आदेश काढला होता. आदेश असा होता की सर्वोच्च न्यायालयाचा हा एक आदेश होता, नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझन्सची आकडेवारी प्रकाशित करण्यात यावी. तर असा एक आदेश सुप्रीम कोर्टकडून प्रकाशित करण्यात आला. तर आता यामुळं हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप चर्चेतला आहे आणि म्हणूनच आपल्याला एक्झाममध्ये यावरती क्वेश्चन दिसेल. ठीक आहे, आजचं लेक्चर हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. या लेक्चरची PDF तुम्ही नक्की डाउनलोड करा. विजन गव्हर्नमेंट जॉब टेलिग्राम चॅनलवरती याची PDF तुम्हाला अवेलेबल होईल. विजन स्टडीवरतीसुद्धा डाउनलोड सेक्शनमध्ये भरपूर वेगवेगळ्या विषयांच्या PDF नोट्स आणि बाकीचे करंट अफेअर्सच्या नोट्स अवेलेबल आहेत, त्या तुम्ही तिथून डाउनलोड करा. करंट अफेअर्ससाठी जसं बँकिंग एक्झाम आणि UPSC लेवलला बरेचसे प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, तर तसाच एक प्लॅटफॉर्म हा आपण MPSC म्हणून डेव्हलप केला आहे. विजन स्टडीवरती करंट अफेअर्स सेक्शन तुम्ही बघा, त्यानंतर तुम्हाला नक्कीच करंट अफेअर्सचा तुमचा प्रश्न सुटेल. ठीक आहे, आणि असा जो आपण अभ्यास करतो आहे सध्या त्याला अगदी तुम्हाला बेसिकपासून जर सुरू करायचं आहे तर नक्कीच विजन स्टडीवरती जाऊन राज्यसेवा 2020 सेकंड बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन घेण्याची लास्ट डेट ही 20 सप्टेंबर 11:00 असेल. तर ज्यांना 3,500 रुपये हे अफोर्डेबल असतील अशांनी नक्कीच राज्यसेवा 2020 सेकंड बॅचमध्ये ॲडमिशन घ्या. आता आपण या लेक्चरचं महत्त्व परीक्षेसाठी कसं आहे, कसे क्वेश्चन बनले जातील हे पहिल्यांदा बघू. तर आपल्याला हार्डकोअर नागरिकत्वावरती क्वेश्चन विचारले जातील, म्हणजे पॉलिटीवरती तर 100% क्वेश्चन येऊ शकतो. त्यामध्ये मग महत्त्वाचे कलम कोणते आहेत हे आपण सगळं आजच्या लेक्चरमध्ये बघतो आहे, याचीच पार्श्वभूमी मी तुम्हाला इथं देतो आहे. त्यानंतर नागरिकता संशोधन विधेयक 2019 आधारितसुद्धा आपल्याला एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले जातील की त्याच्यामध्ये कोणत्या तरतुदी देण्यात आल्या होत्या, हे विधेयक पारित झालं का, कुठून पारित झालं, तर हे सगळं आपल्याला एक्झामसाठी महत्त्वाचं आहे. तर आपण पहिला मुद्दा बघू की नागरिकत्व आणि त्याच्याशी संबंधित कलमे. तर नागरिकत्वाबद्दल आपल्या संविधानामध्ये भाग 2 मधील कलम 5 ते कलम 11 सर्व महत्त्वाच्या तरतुदी देण्यात आल्यात. कलम 5 पासून ते कलम 11 जे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये भाग 2 मध्ये येईल. ठीक आहे, कलम 5 नुसार संविधान लागू झाल्यापासून जे व्यक्ती भारतामध्ये राहतात किंवा ज्यांचा जन्म भारतामध्ये होतो तर अशा सगळ्या व्यक्तींना भारतीय नागरिकत्व मिळावं, तर अशी तरतूद कलम 5 मध्ये करण्यात आली आहे. मी इथं प्रत्येक कलम तुम्हाला सांगतो आहे आणि त्या कलमाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा त्याच्यामधली जी तरतूद आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची, यावरती आधारितसुद्धा क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, तर कलम 5 नुसार काय आहे की आपलं ज्यावेळेस इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे आपण अंमलात आणलं म्हणजे 26 जानेवारी 1950 तर त्यावेळेसपासून ज्या व्यक्ती भारतामध्ये राहत होत्या किंवा ज्या व्यक्तींचा जन्म भारतामध्ये होतो तर अशा सगळ्यांना भारतीय नागरिकत्व बाय डिफॉल्ट मिळतं. ठीक आहे, पुढचं कलम ते म्हणजे कलम 6. कलम 6 हे स्थलांतराशी संबंधित आहे, मायग्रेशनशी संबंधित. खरं तर पाकिस्तानमधून जे भारतामध्ये जे व्यक्ती आले, जे नागरिक आले, त्याच्याशी संबंधित खास करून हे कलम 6.
तर यानुसार अगदी शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर 19 जुलै 1948 आधी ज्या व्यक्ती भारतामध्ये स्थलांतरित झाल्या आणि अशा सर्व व्यक्ती ज्या भारतामध्ये निवास करतात तर अशांना भारतीय नागरिकत्व प्रदान करण्यात येईल. ठीक आहे, तर कलम 6 हे खास करून पाकिस्तानमधून जे स्थलांतरित नागरिक होते तर अशांसाठी आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जास्त कॉम्प्लिकेशन आहेत, मी तुम्हाला इथं याच्यातले मुख्य मुद्दे आणि व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. अगदी आपण जर कॉन्स्टिट्युशनल भाषेमध्ये जर विचार केला तर ते थोडंसं लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा जड जाईल. तर कॉन्स्टिट्युशन भाषेमध्येच जर बघायचं झालं तर आपल्याला असं सुद्धा दिलं आहे की अशा ज्या व्यक्ती असतील की ज्यांच्या आईवडिलांचा जन्म भारतामध्ये आहे किंवा त्याच्यापैकी जे काही पूर्वज आहेत त्यांचा जन्म जर भारतामध्ये असेल आणि नंतर ते 19 जुलै 1948 पूर्वी भारतामध्ये स्थलांतरित करतात तर अशांना नागरिकत्व दिलं जाईल. आणि समजा एखाद्या व्यक्तीने 19 जुलै 1948 नंतर भारतामध्ये स्थलांतर केला पण त्यांनी त्याचा जो अर्ज असेल की भारतीय नागरिकत्वासाठीचा त्याचा अर्ज हा तिथलच्या सक्षम अधिकाऱ्याला जर 6 महिन्यापूर्वी जर दिला असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा भारतीय नागरिकत्व मिळतं. ठीक आहे, फक्त आता इथं जी कंडिशन आहे पाकिस्तानातील स्थलांतरित व्यक्तींसाठी आहे. कलम 6 आहे, असंच अगदी ठळकपणे लक्षात ठेवा की 19 जुलै 1948 आधी भारतात स्थलांतरित झालेल्या सर्व व्यक्ती जे भारतात निवास करतात अशांना भारतीय नागरिकत्व मिळतं. ठीक आहे, त्यानंतर आता आपण कलम 7 बघूयात. कलम 7 नुसार ना 1 मार्च 1947 नंतर पाकिस्तान ताब्यातील कुठल्याही राज्यक्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीने स्थलांतरित केलं तर त्याचं भारतीय नागरिकत्व संपुष्टात येतं असं या कलम 7 सांगण्यात आलं आहे. कलम 7 सुद्धा मग स्थलांतराशी संबंधित आहे. जो व्यक्ती पाकिस्तानमध्ये स्थलांतर करतो तर अशांसाठीचं हे कलम 7 ज्या व्यक्तींनी 1 मार्च 1947 नंतर पाकिस्तान ताब्यातील कुठल्याही राज्यक्षेत्रामध्ये जर स्थलांतर केलं किंवा तिथं तो राहायला गेला तर अशा व्यक्तीचं भारतीय नागरिकत्व संपुष्टात येतं. ठीक आहे, पण या कायद्यामध्ये सुद्धा एक छोटासा एक असा एक प्रोव्हिजन दिलेली आहे की त्या व्यक्तीला पुन्हा एकदा भारताचं नागरिकत्व स्वीकारता येईल. समजा ते व्यक्ती ज्यावेळेस कायदेशीर परवानगीच्या अंतर्गत भारतामध्ये येण्यास तयार असेल किंवा स्थायिक होण्यासाठी तयार असेल तर त्या केसमध्ये आपण भारतीय नागरिकत्व या व्यक्तीला देऊ शकतो. ओके, तर हा सुद्धा मुद्दा किंवा ही जी अट आहे ही पण तुम्ही लक्षात ठेवा. कायदेशीर परवान्याखाली जर ती व्यक्ती तिथं स्थलांतरित झाली असेल किंवा असंच कायदेशीर परवान्याअंतर्गत या व्यक्तीला भारतामध्ये जर स्थलांतरित व्हायचं असेल किंवा भारतामध्ये कायमस्वरूपी राहायचं असेल तर अशा व्यक्तीला भारतीय नागरिकत्व मिळेल. अशी व्यक्ती ही 19 जुलै 1948 नंतर भारतामध्ये स्थलांतरित होऊन आली ज्यांनी अर्ज हा 6 महिनेपूर्वी दिला होता असं कन्सिडर केलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपण कलम 6 जी स्पेशल केस बघितली तर त्यानुसार जे होतं की 19 जुलै 1948 नंतर जी व्यक्ती स्थलांतरित करते भारतामध्ये त्या व्यक्तीला समजा आधीच तिनं अर्ज जर दिला असेल सक्षम अधिकाऱ्याकडे जर अर्ज दिला असेल ती 6 महिन्यांपासून जर भारतात राहत असणार आहे तर अशा व्यक्तीला भारतीय नागरिकत्व मिळतं. तर हीच स्पेशल केस या अटीमध्ये अप्लाय केली जाते आणि 1 मार्च 1947 नंतरसुद्धा भारतामध्ये जी व्यक्ती स्थलांतरित होते त्यावरती ही स्पेशल केस अप्लाय होऊन तिला भारतीय नागरिकत्व मिळतं. ठीक आहे, यामध्ये एक पॉईंट व्यवस्थितपणे लक्षात ठेवा की कलम 5 आणि कलम 6 अशांची जरी पूर्तता करणाऱ्या व्यक्ती ह्या 1 मार्च 1947 नंतर पाकिस्तान ताब्यातील प्रांतामध्ये जर स्थलांतरित झाल्या तरीसुद्धा अशा व्यक्तींचं नागरिकत्व कॅन्सल होतं. ठीक आहे, आणि कलम 7 हा अशा नागरिकांना किंवा अशा व्यक्तींना ॲप्लिकेबल नाही आहे की जो प्रदेश हा पुन्हा भारताला देण्यात आला, म्हणजे पाकिस्तानमधले एखादी जे काही संस्थानं होती ते पुन्हा एकदा भारतामध्ये विलीन होण्यासाठी तयार झालेत तर त्या केसमध्ये पाकिस्तानमधले ते संस्थान किंवा तो जो प्रदेश आहे तर तो जर भारतातच विलीन होत असेल तर अशा केसमध्ये तर तिथलच्या त्या व्यक्तींनासुद्धा भारतीय नागरिकत्व मिळेल. ठीक आहे, तर हा मुद्दा व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, यावरती आधारित आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. त्यानंतर आता आपण कलम 8 बघूयात. कलम 8 खूप इंटरेस्टिंग आणि खूप सोपंसुद्धा आहे. एखादा व्यक्ती ज्याचे आई वडील किंवा आजी आजोबा यांपैकी एखाद्याचा जन्म हा भारतामध्ये झाला आणि तो व्यक्ती सध्या भारताबाहेर राहतो आहे तर अशा व्यक्तीला भारतीय नागरिकत्व दिलं जाईल तर असं कलम 8 सांगण्यात आलं आहे. तर कलम 8 हे स्पेशली PIO यांच्यासाठी आहे. PIO म्हणजे काय? तर पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन. तर ज्या व्यक्तीचा जो वंश आहे किंवा ज्या व्यक्तीचे आई वडील किंवा आजी आजोबा यांपैकी कोणीही जर भारतामध्ये जन्मले असतील तो असा जो व्यक्ती सध्या भारताबाहेर राहतो आहे तर अशाला भारतीय नागरिकत्व मिळेल. ठीक आहे, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की असा व्यक्ती समजा दुसऱ्या देशाची नागरिकत्व घेऊन राहतो आहे, समजा तो ऑस्ट्रेलियामध्ये राहतो आहे, तर ऑस्ट्रेलियन सिटिझनशिप जर त्याच्याकडे असेल
तर त्या केसमध्ये तो भारतीय नागरिक बनेल का? तर नाही, अशा व्यक्तीला भारतीय नागरिक म्हणता येणार नाही आहे. तो फक्त इंडियन ओरिजिन असलेला पर्सन असेल, त्याला भारतीय नागरिकत्व मिळणार नाही आहे. ठीक आहे? आणि समजा त्या व्यक्तीनी आपल्या तिथलच्या ज्या एम्बेसीज असतात, जे तिथलचे डिप्लोमॅट्स आहेत, तर त्यांच्याकडं नागरिकत्वासाठी अर्ज दिला असेल, तर अशा व्यक्तीला आपण भारतीय नागरिकत्व देऊ शकतो. ठीक आहे? तर हा मुद्दा व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, यावरती आधारितच आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. ठीक आहे? आपला जो हा प्रश्न होता सध्याचा, की इतर देशाचं नागरिकत्व स्वीकारल्यानंतर भारतीय नागरिकत्वाचा त्याग होतो, तर हे आपल्याला कलम 9 मध्ये तरतूद करण्यात आली आहे. कलम 9 नुसार दुसऱ्या कोणत्याही देशाचे नागरिकत्व स्वीकारलेले व्यक्ती, तर त्या व्यक्तीचा भारतीय नागरिकत्वाचा त्याग होतो. ठीक आहे? म्हणजे कलम 5 किंवा कलम 6 नुसार ज्या व्यक्तीला भारतीय नागरिकत्व जरी मिळालं, पण समजा त्या व्यक्तीनी इतर देशाचं नागरिकत्व स्वीकारलं, तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीचं भारतीय नागरिकत्वाचा त्याग होतो. ठीक आहे? तर हे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे एकेरी नागरिकत्व हा जो मुद्दा आपण ॲड केला आहे, किंवा आपलं जे कॉन्स्टिट्यूशन किंवा आपले जे भारतीय नागरिकत्व एकेरी नागरिकत्व जे आहे, तर ते प्रूव्ह करणारा पॉईंट तो म्हणजे कलम 9, कलम 10 आणि कलम 11. कलम 10 आणि कलम 11 हे दोन्हीसुद्धा एकेरी नागरिकत्व फॉलो करतात. जसं की कलम 10 मध्ये ना, आपल्या संसदेमध्ये कुठलाही कायदा जरी बनला, तरी तो कायदा हा प्रत्येक भारतीयावरती अप्लाय होतो. म्हणजे तो भारतीय समजा भारताबाहेर जरी राहत असेल, तरीसुद्धा कलम 10 नुसार संसदेमध्ये जेवढे काही कायदे बनतील, तर त्या सगळ्या कायद्यांची पूर्तता करण्याचं कर्तव्य हे भारतीय नागरिकाचं असेल. ठीक आहे? आणि कलम 11 नुसार नागरिकत्वाशी संबंधित कोणताही कायदा बनवण्याचा किंवा कुठल्याही सुधारणा करण्याचा अधिकार हा आपल्या संसदेला देण्यात आला आहे, हे आपल्या कलम 11 मध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. ठीक आहे? तर कलम 9, 10 आणि 11 हे एकेरी नागरिकत्वाचं प्रतीक आहेत, हे तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. आता आपण ना 2019 मध्ये हा विषय चर्चेमध्ये का होता, त्याचं एक छोटंसं रिझन बघूयात. नागरिकता संशोधन विधेयक 2019 हे जे विधेयक होतं, हे आपल्या लोकसभेमध्ये पारित करण्यात आलं होतं. लोकसभेमध्ये हे पारित झालं, पण नंतर ते कोलॅप्ससुद्धा झालेलं आहे. आता या विधेयकामध्ये काय काय तरतुदी होत्या ते लक्षात घ्या. या विधेयकानुसार हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी, इसाई, तर अशा जे काही व्यक्ती आहेत ज्या भारताबाहेर राहतात, तर अशांना भारतीय नागरिकत्व देण्याबाबत हे एक संशोधन करण्यात येणार होतं, किंवा हे एक विधेयक होतं की ज्यामध्ये हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी, इसाई, तर अशा व्यक्तींना नागरिकत्व देण्याबाबत तरतुदी या विधेयकामध्ये करण्यात आल्या. ठीक आहे? या विधेयकानुसार 11 वर्ष भारतात राहण्याची जी अट आहे, तर ती अशा खास धर्मीय व्यक्तींसाठी कमी करून 6 वर्ष ठरवण्यात येणार होती. तर असं एक विधेयक होतं ज्यामध्ये अशा प्रकारची तरतूद करण्यात आली की हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी, इसाई, तर अशा व्यक्तींना भारतीय नागरिकत्व देण्याबाबत खालील जी अट आहे, तर त्यामध्ये राहण्याची जी अट आहे, तर ती कमी करून 6 वर्षांपर्यंत करण्यात येणार होती. ठीक आहे? पण आता हे विधेयक हे कोलॅप्स झालं आहे, पण या विधेयकामध्ये काय तरतुदी होत्या त्या तरी तुम्हाला माहिती असाव्यात. ठीक आहे? आता आपण काही महत्त्वाच्या इम्पॉर्टंट अशा फॅक्ट्स बघूयात, जे तुम्ही लक्षातच ठेवा. जसं की नागरिकत्व हा विषय आपल्या समवर्ती सूचीमध्ये येतो, हे तुम्ही लक्षातच ठेवा. आणि नागरिकत्व मिळवणे किंवा नागरिकत्वाचा त्याग करणे, तर याबद्दलच्या सगळ्या तरतुदी हे आपल्या नागरिकता अधिनियम 1955 नुसार ठरवण्यात आल्यात, की कुठल्या एखाद्या व्यक्तीला भारतीय नागरिकत्वासाठी अप्लाय करायचं आहे किंवा त्याग करायचा आहे, तर अशा सगळ्या तरतुदी ह्या नागरिकता अधिनियम 1955 मध्ये आहेत. ठीक आहे? हे जे अधिनियम आहे, याला आत्तापर्यंत 5 वेळेस सुधारणा करण्यात आली आहे. जसं की 1986 मध्ये, 1992 मध्ये, 2003 मध्ये, 2005 मध्ये आणि 2015 मध्ये. 2015 मध्ये तुम्हाला आठवत असेल की भारत आणि बांगलादेश यांच्यामधला जो बॉर्डर इश्यू होता, तर तो सॉल्व करण्यासाठी याच्यामध्ये थोड्याशा सुधारणा करण्यात आल्या. ठीक आहे? तर हे काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स होते जे तुम्हाला माहिती असावेत. आता इथं आपण नागरिकत्व मिळवण्यासंदर्भातसुद्धा काही तरतुदी आहेत असं म्हणतो आहे. नागरिकता अधिनियम 1955 मध्ये वेगवेगळ्या अशा 5 मेथडनुसार आपण भारतीय नागरिकत्व मिळवू शकतो. एखाद्या व्यक्तीला समजा भारतामध्ये यायचं आहे, भारताचं नागरिकत्व मिळवायचं आहे, तर त्यासाठी त्याच्याकडे 5 वेगवेगळे ऑप्शन असतात. जसं की जन्मानुसार तो तर भारतीय नागरिकत्व मिळवू शकतो, वंशानुसारसुद्धा मिळवू शकतो, नोंदणी करून मिळवू शकतो, त्यानंतर नॅचरलायझेशन वेमध्ये तो मिळवू शकतो, म्हणजे स्वीकृती करून तो नागरिकत्व मिळवू शकतो, आणि ज्यावेळेस एखादा प्रदेश आपल्या देशामध्ये सामील केला जातो, तर त्याद्वारेसुद्धा एखाद्या व्यक्तीला नागरिकत्व मिळू शकतं. ठीक आहे? आता हे सगळे मुद्दे डिटेल घेण्यासारखे आहेत, अगदी बेसिकपासून जावं लागेल, पण जे काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, तर अशा आपण आजच्या या सेशनमध्ये कव्हर केल्यात.
सगळे जे कलम तुम्हाला सांगितले हे तुम्ही लक्षातच ठेवा, आणि जो सुरुवातीचा हा जो क्वेश्चन मी तुम्हाला दिला आहे या क्वेश्चनचा आन्सर आता तुम्ही स्वतः अटेम्प्ट करा, नक्कीच तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर देता येईल. तर तुम्हा सगळ्यांना आजचं लेक्चर हे कितपत समजलं आहे ह्या क्वेश्चनवरून कळेल, ठीक आहे? तर या क्वेश्चनचा आन्सर हे तुम्ही प्रत्येकाने कमेंट करून कळवा. तर आजचा विषय नागरिकत्व किंवा सिटिझनशिप ऑफ इंडिया हा तुम्हाला समजला असणार आहे. आपण अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग लेक्चरमध्ये भेटूयाच. त्याआधी जाता आता काही महत्त्वाचे अपडेट, जसं की जर तुम्हाला अगदी बेसिकपासून स्वतःचा अभ्यास करायचा आहे, स्टेट बोर्ड NCERTपासून सुरुवात करायची आहे, तर नक्कीच तुम्ही विजन स्टडीवरती जाऊन राज्यसेवा 2020 सेकंड बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. या बॅचच्या अंतर्गत 1000+ व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला टाइम टेबलनुसार दिले जातात, 200+ जास्त क्वालिटी टेस्ट होतात, सुपर संडेच्या अंतर्गत दर संडेला वेगवेगळ्या टेस्ट कंडक्ट केले जातात, आणि या बॅचची फी 3500 रुपये आहे. या बॅचमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं आहे याबद्दलची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती सगळी माहिती बघून घ्या. ओके, आणि आजच्या आपल्या लेक्चरचे PDF ही तुम्ही विजन गव्हर्नमेंट जॉब ऑफिशियल या आमच्या टेलिग्राम चॅनलवरून जॉईन करून घेऊ शकता. त्याचबरोबर आम्ही इथं प्रत्येक संडेला ऑडिओ लेक्चरसुद्धा प्रोव्हाइड करतो, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे ऐकत जा. तर भेटूयात आपण येणाऱ्या आपल्या इंटरेस्टिंग लेक्चरसोबत. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करा, हेल्दीज फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.